नमस्कार मित्रांनो, मेहनतीचं फळ मिळतं असं म्हणतात. आज ना उद्या मिळतं आणि ते नक्कीच मिळतं, फक्त आपण संयम ठेवला पाहिजेत. त्यातलंच एक उदाहरण म्हणजे माझ्या 2 चिनुमिन ज्या आहेत त्या छोट्या बकऱ्या, ज्या 15 दिवसाच्या आम्ही आणलेल्या. त्याने 1.5 वर्षानंतर 2 पिल्लं दिली, पाटीच दिल्या. आणि नंतर बरोबर 1.5 वर्षानंतर परत त्या गाभण राहिल्या. त्यातल्या एका काळ्या बकरीने पिल्लू दिलं, तो बोकड निघाला. 3-4 वर्षानंतर मला बोकड मिळाला आहे. आणि परत ते पहिल्यातलं पिल्लू 1 वर्ष 2 महिन्याचं झालं तेव्हा ती गाभण राहिली. पण ते मला माहीत नव्हतं. डिलिव्हरीच्या महिनाभर आधी मला ते समजलं आणि नंतर डिलिव्हरी तिची झाली. पण तो बारीक आहे कारण ती दूध देत नाही किंवा जवळसुद्धा घेत नाही म्हणून. पण तिची डिलिव्हरी होताना ना मला माहीत नव्हतं की कसं करायचं वगैरे, काय करायचं मला माहीत नव्हतं. पण अंगावर पडलं की ते करावंच लागतं. अनुभवातून माणूस शिकतं असं म्हणतात ना, ते खोटं नाही. कोणीच आलं नाही बोलून सुद्धा. मग मी केलं, म्हटलं मी करीन, व्यवस्थितच करेन.